नमस्कार मित्रांनो, इयत्ता 12वी अर्थशास्त्र या विषयामधील प्रकरण 3ब मागणीची लवचिकता या प्रकरणातील आज आपण मागणीची लवचिकता मोजण्याच्या पद्धतींमधील शेवटची तिसरी पद्धत अभ्यासणार आहोत। तिसरी पद्धत आहे बिंदू किंवा भूमिती पद्धत। मित्रांनो, यापूर्वी आपण मागणीची लवचिकता मोजण्याच्या दोन पद्धती अभ्यासलेल्या होत्या। पहिली पद्धत म्हणजे गुणोत्तर किंवा शेकडेवारी पद्धत आणि दुसरी एकूण खर्च पद्धत। या दोनही पद्धतींची माहिती आपण अभ्यासलेली आहे। तुम्ही जर त्या संदर्भात थोडी व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन मागणीची लवचिकता ही प्लेलिस्ट ओपन करा। त्यामध्ये तुम्हाला लवचिकतेच्या संदर्भातील सर्व व्हिडिओ डिटेलमध्ये पाहायला। चला तर मित्रांनो, सुरुवात करूयात आजच्या आपल्या तिसऱ्या पद्धतीला, तिचे नाव आहे बिंदू किंवा भूमिती पद्धत। मित्रांनो, भूमिती पद्धतीला बिंदू पद्धत किंवा बिंदू पद्धतीला भूमिती पद्धत असं देखील म्हटलं जातं। प्रत्येक पद्धतीमध्ये आपण पाहिले एका पद्धतीला दोन दोन नावं आहेत। त्यामध्ये असणारी प्रोसेस किंवा त्यामध्ये असणारी पद्धत विचारात घेऊन त्याला वेगवेगळ्या नावं देण्यात आलेली आहेत। जशी इथं बिंदूवरून मोजतोय म्हणून बिंदू पद्धत म्हणता येतं आणि या आकृत्यांद्वारे आपण ही पद्धत स्पष्ट करत असं म्हणून भूमिती पद्धत असं देखील त्याला म्हणता येतं। म्हणून तिच्यामध्ये जे घटक आहे त्या घटकांनुसार त्याचं नावं देण्यात आलेले आहे। यानंतर आपण ही पद्धत कोणी विकसित केली, कशा पद्धतीने यामध्ये लवचिकता मोजली जाते या संदर्भातली माहिती सांगत असतो। तसं या पद्धतीचा जर विचार केला तर गुणोत्तर व एकूण खर्च पद्धतीत मागणी वक्रावरील बिंदूची लवचिकता मोजता येत नव्हती। एखाद्या मागणीच्या वक्रावरच्या बिंदूची लवचिकता किती हे त्या दोनही पद्धतीमध्ये सांगता येत नव्हतं। म्हणूनच डॉक्टर मार्शल यांनी ही पद्धत विकसित केली आहे, जिच्यामध्ये मागणी वक्रावरील कोणत्याही बिंदूची लवचिकता मोजत असताना बिंदूपासूनचं खालील अंतराला बिंदूपासूनच्या वरील अंतराने भागलं जातं आणि त्यावरून लवचिकता मोजली जाते। म्हणजे या पद्धतीत आपल्याला बिंदूपासूनचं खालील अंतर आहे ते प्रथम विचारात घ्यायचं आहे आणि त्या अंतराला बिंदूपासूनच्या वरील अंतराने भागायचं आहे आणि जे उत्तर येईल त्याच्यानुसार पुन्हा आपण पाठीमागच्या पद्धतीप्रमाणे जे उत्तर येईल त्या उत्तराप्रमाणे लवचिकता सांगणार आहोत। यासाठी मी मार्शल यांनी सूत्र देखील दिलेलं आहे। मागणीची लवचिकता बरोबर मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे खालील अंतर भागिले मागणी वक्रावरील बिंदूपासूनचे वरील अंतर। तो बिंदू विचारात घ्या, त्या बिंदूपासूनचं वरचं अंतर आणि खालचं अंतर आपण मोजायचं आहे आणि त्या अंतरांमध्ये खालच्या अंतराला वरच्या अंतराने भागायचे। अशा पद्धतीने जे अंतर येईल त्या अंतराला कॅल्क्युलेशन करून उत्तर जे येतं त्या उत्तरानुसार आपण लवचिकता सांगणार आहोत। चला तर मग प्रत्यक्षात आपण यापूर्वीच्या पद्धतींमध्ये जशी उदाहरणं पाहिली होती, टेबल पाहिला होता, त्याच्या आधारे ती पद्धत स्पष्ट केली होती। या पद्धतीत देखील बिंदू किंवा भूमिती पद्धत असल्याने आपल्याला आकृती काढून मागणी वक्र काढून त्यावरील बिंदू विचारात घेऊन त्या बिंदूची लवचिकता मोजून दाखवावी लागेल। म्हणून आपण सुरुवातीला एक मागणी वक्र विचारात घेऊयात। यामध्ये दोन्ही अक्ष आपल्याला सुरुवातीला काढून घ्यायचे, य आणि श अक्ष। आरंभ बिंदूपाशी य नाव द्या। अशा पद्धतीने आपण दोन्ही अक्ष काढून त्यांना नावं देऊन घेतलेली आहेत। य अक्षावरती नेहमी आपण किंमत घेत असतो, याही आकृतीत किंमत आणि श अक्षावरती मागणी विचारात घेतलेली आहे। मित्रांनो, या ठिकाणी आपण बिंदू पद्धत जी वापरतोय किंवा बिंदू पद्धतीचा जो अभ्यास करतोय तो सरळ रेषेत असणाऱ्या मागणी वक्राच्या संदर्भातला करतोय, म्हणून त्याला रेषीय मागणी वक्र असं देखील म्हटलं जातं। एका सरळ रेषेमध्ये असतो। असा जर मागणी वक्र असेल तर त्या मागणी वक्राची लवचिकता कशी मोजायची हे आपल्याला ह्या ठिकाणी सांगता येतं, स्पष्ट करता येतं आणि त्याचीच माहिती आपण पाहणार आहोत। मित्रांनो, जेव्हा आपण मागणी वक्र काढतो आणि तो मागणी वक्र जर अशा पद्धतीनं आला असेल, एका सरळ रेषेत असेल, डावीकडून उजवीकडे खाली उतरत जाणारा असेल, तर हा जो मागणी वक्र आहे त्या मागणी वक्रावरती कोणताही बिंदू तुम्ही घेतला तर त्याची लवचिकता आपण मोजू शकतो। पण त्यासाठी एक महत्त्वाची अट आहे की मागणी वक्र जो तुम्ही काढलेला असेल तो मागणी वक्र जर दोन्ही अक्षांना स्पर्श करत नसेल तर त्याचा आपल्याला उपयोग होणार नाही। म्हणून बिंदू पद्धतीने लवचिकता मोजताना प्रथम दिलेला वक्र जो आहे तो दोन्ही अक्षांना स्पर्श करेल इथपर्यंत वाढून घ्यायचा आहे। तिथपर्यंत तो वाढला पाहिजे, म्हणजे दोन्ही अक्षांना तो स्पर्श करेल इथपर्यंत असला पाहिजे। जर नसेल तर तो काढून घ्या, तिथपर्यंत त्याला सरळ रेषेने वाढून दोन्ही अक्षांना तो टच करा आणि मग त्या वक्रावरील कोणताही बिंदू घ्या, तो बिंदू कुठेही असू द्या, त्या बिंदूची लवचिकता आपण मोजू शकतो।
आता उदाहरणादाखल आपण ह्या ठिकाणी बिंदू विचारात घेतलेला आहे। यापैकी कोणत्याही बिंदूची लवचिकता मोजायची म्हटले तरी आपल्याला मोजता येईल। हा सरळ रेषेत असणारा मागणी वक्र आहे, त्याची लवचिकता आपण मोजतो। यासाठी मार्शल यांनी सांगितलं होतं की सूत्र महत्त्वाचं आहे, सूत्र विचारात घ्या, सूत्रात नुसार किंमत टाका आणि मग कॅल्क्युलेशन केलं की तुम्हाला लवचिकता सांगता येईल। मग मार्शल यांनी सूत्र काय सांगितलं होतं, कोणत्याही बिंदूची लवचिकता जर तुम्हाला मोजायची असेल तर त्या बिंदूपासून, समजा मला म2 ह्या बिंदूची लवचिकता मोजायची, तर ह्या बिंदूपासूनचं खालचं अंतर मोजायचं इथपर्यंत आणि ह्याच बिंदूपासूनचं वरचं अंतर ह्यापर्यंत असणारं मोजायचे। ज्या बिंदूची मोजायची तिथपासून खालचं अंतर आणि तिथपासूनचं वरचं अंतर, अशी अंतर आपल्याला मोजून कॅल्क्युलेशन करून पाहायचे आहेत आणि ते कॅल्क्युलेशनचं उत्तर किती त्याच्यानुसार लवचिकता सांगता येणार आहे। चला तर आपण उदाहरणादाखल या ठिकाणी म2 या बिंदूचीच आपण लवचिकता मोजून पाहूयात। मागणीची लवचिकता बरोबर सूत्रात आपल्याला किंमत टाकावी लागणार। समजा म2 हा बिंदू आता मला ह्या मागणी वक्रावरती मध्यभागी दिसतोय, म्हणजेच इथून खालचं अंतर जर 50 असेल, आपण ते गृहीत धरले 50 आहे, आणि हा बिंदू जर मध्यभागी असेल तर या बिंदूपासूनचे वरील अंतर देखील किती होणार आहे, 50च होणार आहे। म्हणून खालील अंतर घेतलं आपण भागिले वरील अंतर, इथपासून वर असणारं अंतर खाली भागिले घेणार आहे। बिंदू मध्यभागी असेल तर खाली जर 50 असेल तर वरचं अंतर देखील 50 येणार आहे। मग दोन्ही अंतर 50-50 सारखे येणार आहे। कॅल्क्युलेशन केलं, भाग दिला तर या ठिकाणी भाग जाईल 50 × 50 आणि उत्तर येईल आपलं 1। उत्तर 1 आलं की नेहमीप्रमाणे एकक लवचिक मागणी असेल, आणि उत्तर जर याच्यापेक्षा वेगळी आली तर याची मागणीची लवचिकता नेहमीप्रमाणे आपण जशी पूर्वीच्या पद्धतींमध्ये पाहिली तशीच ह्या ठिकाणी देखील येणार आहे। उत्तर 1 आलं तर एकक लवचिक, उत्तर एकापेक्षा जास्त आलं तर अधिक लवचिक, एकापेक्षा उत्तर कमी आलं तर कमी लवचिक, उत्तर 0 आलं तर अलवचिक मागणी। अशा पद्धतीने उत्तर जे येतं त्या उत्तरानुसार आपल्याला लवचिकता सांगता येते। एक उत्तर आलंय म्हणून एकक लवचिक उदाहरणातली मागणी असेल, त्या बिंदूची लवचिकता असेल, आणि याच्या व्यतिरिक्त इतर वेळेत जर यापैकी कोणतंही उत्तर आलं तर त्याप्रमाणे मागणीची लवचिकता असणार आहे। मित्रांनो, हे स्पष्टीकरण आपण विचारात घेतलं सरळ रेषेत असणाऱ्या मागणी वक्राच्या संदर्भामध्ये, परंतु काही वेळेस काही ठिकाणी आणि बऱ्याच वेळेला मागणी वक्र हा सरळ रेषेत नसतो। उदाहरणार्थ या आकृतीमध्ये आपण पाहूया, दोन्ही अक्ष काढून घेतले, त्यांना नावं दिलेली आहेत, किंमत मागणी दाखवलेली आहे, आणि हा आपण काढलेला मागणी वक्र आहे। आता हा मागणी वक्र तर एका सरळ रेषेत नाही आहे। असे मागणी वक्र जे आहेत ते आपल्याला नेहमी आणि प्रत्येक वेळेस सरळ रेषेत मिळत नाहीत, अपवादात्मक परिस्थितीमध्येच तो सरळ रेषेमध्ये जवळपास असल्याचं दिसतं, परंतु बऱ्याच वेळेला मागणी वक्र हा वक्र स्वरूपातच असतो। मग बऱ्याचशा लोकांनी ह्या ठिकाणी प्रश्न केले की तुम्ही सांगितलं होतं मागणी वक्र जो आहे तो जर दोन्ही अक्षांना छेदत नसेल, स्पर्श करत नसेल तर तिथपर्यंत वाढून घ्या, दोन्हींना तर झाला पाहिजे। मग तो नियम जर ह्या ठिकाणी लावला आणि आपण हा जो बिंदू आहे तो शी अक्षाला टच झाला पाहिजे असा विचार करून जर मागणी वक्र काढायचं म्हटलं तर या ठिकाणी हा टचच होणार नाही, कारण असा समोर वाढवला की तो या बाजूला जातोय, ई अक्षाकडे येत नाही। शी अक्षाला हा दुसरं टोक आपल्याला टच करायचं आहे, ते जर करायचं म्हटलं तर त्याचं पुढं वाढवत गेलं की तो बिंदू देखील आपल्या शी अक्षाला टच होणार नाही। मग या कंडिशनमध्ये प्रॉब्लेम निर्माण झाला, दोन्ही अक्षांना तर मागणी वक्र स्पर्श करत नाही, मग तुम्ही बिंदूचं खालचं अंतर आणि बिंदूचं वरचं अंतर कसं मोजाल? यासाठी मार्शल यांनी या आकृतीत देखील मागणीची लवचिकता कशी मोजता येऊ शकते बिंदूची याचे मार्गदर्शन केलेलं आहे। त्यांनी सांगितलं, जर मागणी वक्रावरती अशा पद्धतीने ह्या ठिकाणी बिंदू असेल आणि तुम्ही म्हणत असाल की ह्या बिंदूची लवचिकता आपल्याला मोजायची आहे, तर मग एक काम करा की ह्या बिंदूला स्पर्श करून जाणारी आणि दोन्ही अक्षांना छेदणारी किंवा स्पर्श करणारी रेषा काढा, जिला आपण स्पर्श रेषा म्हणूया। त्या बिंदूला स्पर्श करून जाणारी रेषा, आता स्पर्श रेषेचा अर्थच आहे की ती फक्त त्याच बिंदूमध्ये स्पर्श होते, इतर ठिकाणी तिचा स्पर्श कुठं होत नाही। अशी रेषा काढा की त्या बिंदूमध्येच तिचा स्पर्श होईल, आणि ती रेषा य आणि श अक्षाला दोघांनाही टच करायची, तिथपर्यंत ती वाढवायची, आणि मग त्या रेषेवरती आता बिंदू आपल्याला मिळालेला आहे। मग त्या बिंदूपासूनचं आता ह्या रेषेचं अंतर मोजा, खालील अंतर, आणि त्याच बिंदूपासूनचं रेषेचं वरचं अंतर मोजा, आणि मग नेहमीप्रमाणे आपल्याला अंतर मिळाले की ते ह्या कॅल्क्युलेशनमध्ये टाकायचे, सूत्रामध्ये टाकायचे, कॅल्क्युलेशन करायचं, उत्तर काय येतंय त्याच्यानुसार लवचिकता
सांगायची। अशा पद्धतीने वक्र स्वरूपात जरी मागणी वक्र असेल तरी त्याची लवचिकता मोजता येते आणि सरळ रेषेत असेल तरी देखील त्याची लवचिकता मोजता येते। म्हणून मार्शल यांनी अशा पद्धतीने ह्या दोन्ही प्रकारच्या मागणी वक्रांच्या लवचिकता मोजून दाखवलेल्या आहेत आणि जे प्रॉब्लेम आपला निर्माण झाला होता की मागणी वक्रावरती असणाऱ्या एखाद्या बिंदूची लवचिकता कशी मोजायची त्याचं सोल्युशन त्यांनी ह्या पद्धतीमध्ये दिलेलं आहे आणि ते देखील व्यवस्थित आपल्याला चांगल्या पद्धतीने लवचिकता मोजण्यासाठी फायद्याचं होते। ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आज आपण मागणीची लवचिकता मोजण्याची भूमिती किंवा बिंदू पद्धत अभ्यासलेली आहे। अतिशय साधी सोपी पद्धत आहे मित्रांनो। या ठिकाणी ह्या पद्धती आपण कंप्लीट केलेल्या आहेत। 3 पद्धती होत्या, तीनही पद्धतींचा अभ्यास झालेला आहे आणि आता मला खात्री आहे की तुम्हाला ह्या तीनही पद्धतींचा अभ्यास चांगल्या पद्धतीने समजला असेल, त्याची माहिती तुमच्या लक्षात आलेली असणार आहे। जर लक्षात आली नसेल तर पुन्हा 1-2 वेळा हा व्हिडिओ तुम्ही रिपीट करून ऐकल्यानंतर नक्कीच तुम्हाला ह्या घटकामध्ये असणारी माहिती लक्षात येईल आणि त्याचं विश्लेषण तुम्हाला स्वतः देखील करता येऊ शकतं। मित्रांनो, व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा जेणेकरून त्यांनाही ह्या व्हिडिओची माहिती होईल आणि अजूनही बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्या विद्यार्थ्यांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करा जेणेकरून भविष्यात येणारे व्हिडिओ तुम्हाला जलद गतीने पाहायला मिळतील। ठीक आहे मित्रांनो, चला तर मग आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया। भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच पद्धतीने महत्त्वाची माहिती घेऊन। तोपर्यंत नमस्कार।